Hello student, welcome in today's session. Today we are going to learn about the classification and five kingdom system and some basic definition which are teaching us the systematics and the classification of organisms. Okay, this is the second chapter of 11th class biology because the first chapter is omitted from the syllabus due to the COVID-19. Okay, that what is classification? Classification, it is an arrangement of organisms and group of organisms into different groups for the convenient study with a systematic plan. Okay, क्लासिफिकेशन काय, वर्गीकरण काय ऑर्गॅनिझम्सचं, वेगवेगळ्या ऑर्गॅनिझम्सला आणि त्यांच्या वेगवेगळ्या ग्रुप्सला वेगवेगळ्या क्लासमध्ये टाकायचे, वेगवेगळ्या वर्गामध्ये टाकायचे जेणेकरून त्यांचा अभ्यास करायला सोपं जावं म्हणून. इट इज द अरेंजमेंट ऑफ ऑर्गॅनिझम्स अँड ग्रुप ऑफ ऑर्गॅनिझम इन अ डिफरंट कॅटेगरी विथ अ सिस्टमॅटिक वेल डिराइव्ड प्लॅन. एका विशिष्ट योजनेअंतर्गत त्यांना वेगवेगळ्या वर्गात ठेवायचे, त्यांच्या अभ्यासासाठी त्यांचे वेगवेगळे ग्रुप्स करायचे, त्याला आपण काय म्हणूयात, क्लासिफिकेशन. व्हॉट इज द नीड ऑफ क्लासिफिकेशन? To avoid the confusion between organisms and their groups, to study the each individuals clearly. म्हणजे प्रत्येक ऑर्गॅनिझमची पर्सनल स्टडी व्यवस्थित व्हावी, दोन ऑर्गॅनिझमचा आणि दोन ऑर्गॅनिझमच्या ग्रुपचा अभ्यास व्यवस्थित व्हावा, त्यांच्यामधलं कन्फ्युजन दूर व्हावं. अँड टू स्टडी द इव्होल्युशनरी अँड फायलोजेनेटिक रिलेशनशिप. दॅट मीन्स टू स्टडी द फायलोजेनेटिक रिलेशनशिप बिटवीन ऑर्गॅनिझम. म्हणजे इव्होल्युशनच्या काळापासून त्यांच्यामध्ये काय काय बदल होत आलेला आहे, त्यांच्यामध्ये होत आलेल्या बदलांनाच आपण इव्होल्युशन म्हणतो. हे दोन ऑर्गॅनिझम्समध्ये घडत जाणाऱ्या बदलांचा अभ्यास करणं हे सुद्धा क्लासिफिकेशनसाठी उपयुक्त आहे. दॅट वर्गीकरण त्याचसाठी केलं जातं की कुठल्याही ऑर्गॅनिझमचा अभ्यास सविस्तर करता यावा. ओके, दॅट इज द क्लासिफिकेशन and it is the main theme of the chapter 2, that is the systematic of living organism. Okay, what are the two ways to classify the organisms? There are different systems which is given by the Engler and Prandtl, which is given by the Carolus Linnaeus, which is given by the Aristotle and Socrates. And now the most accepted system is five kingdom system, and today we are going to learn that system. Five kingdom system, it is given by R.H. Whitaker. यापूर्वी खूप सायंटिस्टनी ॲनिमल्स, प्लांट्स, फंजायांना क्लासिफाय करण्यासाठी वेगवेगळ्या सिस्टीम्स दिलेल्या आहेत. इंग्लर अँड प्रँटलची सिस्टीम असेल, ओके, बेंथम अँड हुकरची सिस्टीम असेल, लिनियसचं क्लासिफिकेशन असेल, अरिस्टोटलचं क्लासिफिकेशन असेल, किंवा खूप साऱ्या सायंटिस्टनी दिलेले क्लासिफिकेशन असतील. बट द मोस्ट एक्सेप्टेड थिअरी इट इज गिवन बाय R.H. Whitaker. That system is five kingdom system. Okay, it is represented by this diagram, refer that diagram. And the most evolved system it is also there in 1990, that is the three domain system. Okay, first we have to study about the three domain system. इथं दिलेली नाही आहे, पण थ्री डोमेन सिस्टीम कशाला म्हणू आपण. ऑर्गॅनिझम्स 1990च्या क्लासिफिकेशनप्रमाणे कार्ल वोएसनी क्लासिफिकेशन दिलेलं आहे की जर आपण ऑर्गॅनिझम्सचं सगळ्या क्लासिफिकेशन करू तर ते 3 डोमेनमध्ये होतं. व्हॉट इज डोमेन? इट इज द बिगेस्ट ग्रुप ऑफ ऑर्गॅनिझम दॅन किंगडम. किंगडमपेक्षा मोठा ग्रुप ऑर्गॅनिझम्सला त्याला आपण डोमेन म्हणूया. आणि असे 3 डोमेन पडतात. एक आपण त्याच्यामधलं बघू, आर्किया, बॅक्टेरिया अँड युकॅरिया. The first domain is archaea, which involves the ancient bacteria, which is very undeveloped bacteria. आता बॅक्टेरिया म्हटल्यानंतर अनडेव्हलपच असणार, पण खूप जुने बॅक्टेरिया म्हणजे अगदी प्रिमिटिव्ह टाईपचे यू बॅक्टेरियामध्ये येतात. यू बॅक्टेरियामध्ये येतात. दॅट यू बॅक्टेरिया मीन्स आर्की बॅक्टेरिया, यू बॅक्टेरिया, दे आर हॅव्हिंग प्रिमिटिव्ह अँड समवॉट डेव्हलप बॅक्टेरिया, म्हणजेच थोडेसे डेव्हलप बॅक्टेरिया. आणि तिसरा डोमेन आहे युकॅरिया. That means it is having the organisms with the eukaryon, developed nucleus, that is the protista, plantae, fungi and animals. It involves the 4 kingdom. Archaea involves that archibacteria, that bacteria involves the eubacteria, and eukarya involves the 4 kingdom. That means according to Carl Woese, there are 3 kingdom: archaea, bacteria and eukarya. Archaea involved ancient bacteria, bacteria involved eubacteria, and eukarya involves the 4 kingdom, that is the
plantae, fungi, animals and the protists. These 4 kingdoms and that ancient bacteria and eubacteria, they are involved in the kingdom Monera. तर 5 kingdom system च्या आधारे all organisms are divided into 5 kingdoms, but according to the Carl Voges there are 3 domains which are divided into 3 groups, that is the ancient bacteria, eubacteria and the 4 kingdoms are there. Okay, that today we are going to study the 5 kingdom system which is given by R.H. Whitaker. That R.H. Whitaker classify all organisms into 5 big groups, that is called as kingdoms, and this diagram is graphically represented according to the direction of evolution. This lines gives the direction of evolution, and these are 5 kingdoms step by step which is classify on the basis of ह्या 5 kingdoms classification कशाच्या basis वर झालेलं आहे, and these are the various definitions on which the classification is done, that is either the organism is unicellular or multicellular, either the organism is prokaryotic or eukaryotic, either the organism is autotrophic or heterotrophic, either the organism is producers or consumers, and today we are going to learn all that definitions. Okay, these are the basic definition to understand the systematics or the classification of organism. This is the biological classification of organism. That R.H. Whitaker, he keep the first kingdom, that is the kingdom Monera, at the base, and from the base towards the top organisms are classified according to the cell organization, according to the body organization. First we have to study what is the cell organization. Then organisms are divided by body organization. What is cell organization? म्हणजे R.H. विटाकरनी ऑर्गॅनिझमचं फर्स्ट क्लासिफिकेशन कशावरून केलं, तर ऑर्गॅनिझमचं सेल ऑर्गनायझेशन कसं आहे, त्यांच्या सेलची अरेंजमेंट कशी आहे. ओके, द फर्स्ट डेफिनेशन इज युनिसेल्युलर. व्हॉट इज युनिसेल्युलर? The organisms made up of single cell, the organisms having single cell, that is called as unicellular. And the example are yeast, that is the amoeba, then chlamydomonas. These are unicellular organism, and was the prokaryotic bacteria also. That firstly classification is done based upon the either organism is unicellular or multicellular. तर सगळ्यात पहिलं क्लासिफिकेशन बेस होता क्लासिफिकेशनचा जो विटाकरनी सांगितलेला आहे, दॅट किंगडम मोनेरा हा युनिसेल्युलर आहे. ऑर्गॅनिझम्स आर युनिसेल्युलर, बट दॅट किंगडम मोनेराचे सगळे मेंबर्स युनिसेल्युलर आहेत म्हणून त्यांना बेसला ठेवलेले आहे. बघा, दे आर युनिसेल्युलर अँड प्रोकॅरियोटिक. नंतर आपण बघू प्रोकॅरियोटिक काय असतात आहे, पण आधी आपण बघूयात व्हॉट इज मल्टीसेल्युलर. The uppermost organisms, that is the plantae, animalia and fungi, they are multicellular. And what are the multicellular organisms? The organisms whose body made up of many cells. ज्यांची बॉडी खूप साऱ्या सेल्सपासून बनलेली, त्यांना आपण काय म्हणू, मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्स म्हणू. एक्झाम्पल ह्युमन बीइंग्स, रेप्टाइल्स, बर्ड्स एक्सेट्रा, प्लांट्स, हायर प्लांट्स. ओके, दॅट unicellular and multicellular organism, that it is a cell organization of organism, and according to that the Whitaker classify the organisms, and according to this kingdom Monera is unicellular, kingdom Protista is unicellular, but remaining 3 kingdoms are मल्टीसेल्युलर. फंजाय, प्लांटी आणि ॲनिमेलियाचे मेंबर मल्टीसेल्युलर पण असतात आणि क्वचित युनिसेल्युलर पण असतात. पण प्रोटिस्ट आणि मोनेरा यांचे मेंबर कसे आहेत, त्यांची बॉडी एकाच सेलपासून बनलेली आहे. ओके, अमिबा असेल, किंगडम मोनेराच्या मेंबरमध्ये बॅसिलस असेल, विब्रिओ असेल. ओके, तर हे फर्स्ट एक स्टेप झाली. दिस इज द क्रायटेरिया टू क्लासिफाय द ऑर्गॅनिझम. आपण सेकंड क्रायटेरिया बघू जो R.H. विटाकरनी प्रिफर केलेला होता, दॅट इज the body organization, how the body is organized, how the nucleus is organized. ओके, तर त्याच्यामध्ये आपण बघूयात की व्हॉट आर द प्रोकॅरियोटिक ऑर्गॅनिझम अँड व्हॉट आर द युकॅरियोटिक ऑर्गॅनिझम. बघा, प्रोकॅरियोटिक ऑर्गॅनिझम आणि युकॅरियोटिक ऑर्गॅनिझम. तर किंगडम मोनेराचे मेंबर प्रोकॅरियोटिक आहेत, प्रोटिस्टा, प्लांटी, ॲनिमेलिया अँड फंजाय ऑल आर युकॅरियोटिक. तर फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव सी दॅट व्हॉट इज प्रोकॅरियोटिक. प्रो मीन्स प्रिमिटिव्ह, प्राथमिक स्वरूपाचा, अँड कॅरिऑन मीन्स द न्यूक्लियस. The cell having or the nucleus is primitive, that is called prokaryon. The cell having primitive nucleus, that is called as prokaryotic cell, and the organism which is having prokaryotic cell, that is called as
प्रोकॅरियोट्स. बघा, ज्याचा न्यूक्लियस, ज्या सेलचा न्यूक्लियस प्रिमिटिव्ह आहे ती सेल प्रोकॅरियोटिक सेल. त्या ऑर्गॅनिझममध्ये प्रोकॅरियोटिक सेल असतील तर तो ऑर्गॅनिझम प्रोकॅरियोटिक ऑर्गॅनिझम किंवा प्रोकॅरियोट्स. आणि त्या न्यूक्लियसला प्रिमिटिव्ह न्यूक्लियस म्हणू. कधी म्हणता येईल आपल्याला न्यूक्लियसला प्रिमिटिव्ह न्यूक्लियस? वेन न्यूक्लियस डझंट हॅविंग डबल वॉल्ड मेम्ब्रेन, जेव्हा न्यूक्लियसला डबल वॉल नाही आहे. वेन न्यूक्लियस डझंट हॅविंग द न्यूक्लिओलस, न्यूक्लियसमध्ये न्यूक्लिओलस नाही आहे, न्यूक्लियसमध्ये न्यूक्लिओप्लाझम नाही आहे सायटोप्लाझमसारखा, न्यूक्लियसच्या वॉलला न्यूक्लिअर पोर्स नाही आहेत, आणि जेव्हा न्यूक्लियसमध्ये असलेले DNA हिस्टोननी बनलेले नाही आहेत तेव्हा त्या न्यूक्लियसला आपण प्रिमिटिव्ह न्यूक्लियस म्हणू. बघा, वेन अ न्यूक्लियस डू नॉट हॅविंग डबल वॉल न्यूक्लिअर मेम्ब्रेन, there is a absence of nucleolus, absence of nucleoplasm, absence of histones in DNA, absence of nuclear pores, that nucleus is called as prokaryon. आणि असा न्यूक्लियस असल्यानंतर आपण काय म्हणू? प्रोकॅरियोटिक सेल. आता हिस्टोन्स हे महत्त्वाचे आहेत एखादी सेल प्रोकॅरियोटिक आहे का युकॅरियोटिक आहे ठरवण्यासाठी. तर हिस्टोन्स हे वेल डेव्हलप सेलमध्येच प्रेझेंट असतात. तर नेक्स्ट आपण बघू युकॅरियोटिक ऑर्गॅनिझम. आता प्रोकॅरियोटिक ऑर्गॅनिझमचे उदाहरण सगळे मोनेरियन्स आहेत. किंगडम मोनेराचे मेंबर ऑल बॅक्टेरिया, ऑल प्रिमिटिव्ह ऑर्गॅनिझम्स आर देअर. दॅट नेक्स्ट युकॅरियोटिक ऑर्गॅनिझम. किंगडम मोनेराचे मेंबर प्रोकॅरियोटिक आहेत. प्रोटिस्टा, प्लांटी, ॲनिमेलिया अँड फंजाई युकॅरियोटिक आहेत. ओके, what is eukaryotic organism? The organisms having eukaryotic cell. What is eukaryotic cell? The cell which is having eukaryon. And what is eukaryon? The karyon, the nucleus is well developed, well evolved, ज्याच्यात उत्क्रांती झालेली, ज्याच्या स्ट्रक्चरमध्ये उचित चांगले बदल झालेले आहेत. तर असा न्यूक्लियस कसा असतो? वेन जेनेटिक मटेरियल इज बाउंडेड बाय डबल वॉल मेम्ब्रेन, जेव्हा न्यूक्लियसला डबल वॉल मेम्ब्रेन असते. वेन न्यूक्लियस इज हॅविंग न्यूक्लिओलस, न्यूक्लिओप्लाझम, न्यूक्लिअर पोर्स अँड हिस्टोन्स इन DNA. जेव्हा न्यूक्लियसमध्ये न्यूक्लिओलस असतो, न्यूक्लिओप्लाझम असतो, न्यूक्लिअर पोर्स असतात, आणि जेव्हा DNAमध्ये हिस्टोन प्रोटीन असतात दुसऱ्या प्रोटीनसोबतच, तेव्हा तो न्यूक्लियस डबल वॉलनी बनलेला तर असतोच, आणि तो न्यूक्लियस वेल डेव्हलप असतो. आणि अशा युकॅरियोटिक ऑर्गॅनिझममध्ये मायटोकॉन्ड्रिया आणि क्लोरोप्लास्टसारखे डबल वॉल्ड ऑर्गॅनल्स असतात. प्रोकॅरियोटिक सेलमध्ये ते नसतात, कारण त्यांना स्वतःचा DNA असतो, वेल इव्हॉल्ड ऑर्गॅनल्स आहेत. तर प्रोकॅरियोटिक सेलमध्ये, प्रोकॅरियोटिक ऑर्गॅनिझममध्ये क्लोरोप्लास्ट आणि मायटोकॉन्ड्रिया नसतो. युकॅरियोटिक ऑर्गॅनिझम्समध्ये क्लोरोप्लास्ट आणि मायटोकॉन्ड्रिया हे वेल डेव्हलप्ड ऑर्गॅनल्स आहेत. तर ओके, प्रोटिस्टाचा न्यूक्लियस वेल डेव्हलप नाही, वेल डेव्हलप आहे. प्लांटीचा आहे, ॲनिमलचा आहे, फंजायचा आहे. फक्त मोनेराचे जे मेंबर आहेत त्यांचा न्यूक्लियस हा प्रोकॅरियोटिक आहे. तिथं हिस्टोन्स नाही आहेत, न्यूक्लिओलस नाही आहे, न्यूक्लिओप्लाझम नाही आहे, आणि न्यूक्लियसला डबल वॉल्ड मेम्ब्रेन नाही आहे. क्रोमोझोम्स दे आर प्रेझेंट इन द सायटोप्लाझम इटसेल्फ. क्रोमोझोम सायटोप्लाझममध्येच पडलेले आहेत. ओके, देन वन ऑफ द मेजर फीचर इज किंगडम मोनेराची सेल वॉल ही पेप्टिडोग्लायकॅननी बनलेली असते. बाकीच्यांची इव्हॉल्ड आहे, वेगवेगळ्या मटेरियलनी बनलेली आहे. ॲनिमल्समध्ये ती नसते, फंजायमध्ये कायटीननी बनलेली आहे, प्रोटिस्टमध्ये वेगवेगळ्या प्रकारची आहे, आणि प्लांटीमध्ये सेल्युलोजची असते, पॉलिसॅकॅराइडची असते. ओके, देन नेक्स्ट आपण बघूयात अकॉर्डिंग टू न्यूट्रिशन कसं क्लासिफिकेशन केलेलं आहे. बघा, किंगडम मोनेरा दे आर युनिसेल्युलर प्रोकॅरियोटिक, किंगडम प्रोटिस्टा दे आर युनिसेल्युलर युकॅरियोटिक. सेल सिंगलच आहे पण न्यूक्लियस वेल डेव्हलप झालेला आहे. आता इव्होल्युशन होतं आहे हळूहळू, आणि प्लांटी, ॲनिमल्स, फंजायच्या बाबतीत आपण न्यूट्रिशन बघूयात. व्हॉट इज न्यूट्रिशन? न्यूट्रिशन इट इज द इंटेक ऑफ फूड मटेरियल अँड टू यूज इट इन अ सिग्निफिकंट वे. जेव्हा आपण अन्नाचा वापर आपल्या ऊर्जा निर्मितीसाठी व्यवस्थितपणे करतो त्याला आपण काय म्हणतो? न्यूट्रिशन म्हणतो. आणि जगामध्ये दोन महत्त्वाचे न्यूट्रिशनचे प्रकार आहेत, ऑटोट्रॉफ्स अँड हेटेरोट्रॉफ्स. व्हॉट इज ऑटोट्रॉफिक न्यूट्रिशन? ज्या न्यूट्रिशनमध्ये ऑर्गॅनिझम्स स्वतःचं अन्न, स्वतःची एनर्जी स्वतःच मिळवतात त्याला आपण काय म्हणू? ऑटोट्रॉफ्स. ऑटो मीन्स सेल्फ, ट्रॉफिक मीन्स एनर्जी लेवल. वेन ऑर्गॅनिझम्स प्रिपेअर देअर ओन फूड विदाउट डिपेंडिंग अपॉन अदर्स अँड दे मेक देअर ओन एनर्जी, दॅट इज कॉल्ड ऑटोट्रॉफ्स. त्यांना आपण ऑटोट्रॉफ्स म्हणतो. जस्ट लाईक ऑल ग्रीन प्लांट्स, ऑल chemosynthetic bacteria. बघा, there are two types of autotrophs, photoautotrophs, chemoautotrophs. When organisms prepare their own food with the help of sunlight, that is called photoautotrophs. All green plant, kingdom planटीचे सगळे मेंबर ऑटोट्रॉफ्स आहेत. ते स्वतःचं अन्न स्वतः निर्माण करतात. अँड कीमोऑटोट्रॉफ्स म्हणजे न्यूट्रिशनसाठी दुसऱ्यावर अवलंबून राहायची गरज नाही आहे त्यांना. कीमोऑटोट्रॉफ्स कुणाला म्हणू? वेन ऑर्गॅनिझम्स प्रिपेअर देअर ओन फूड विथ द हेल्प ऑफ केमिकल्स. सनलाईटच्या नाही पण केमिकल्सच्या मदतीनं अन्न तयार करतात. सल्फर बॅक्टेरिया, नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया. ओके, दे आर प्रिपेरिंग देअर ओन फूड विथ द हेल्प ऑफ केमिकल्स. दे डू नॉट डिपेंड अपॉन अदर. अँड
that all organisms which are make their food with the help of sunlight or eitherly the chemicals, they are called as autotrophs. That nutrition is called as autotrophic nutrition, and kingdom plantae, they are autotrophs. त्यांना आपण autotrophs म्हणा. Okay. Then second type of nutrition is heterotrophic nutrition. The nutrition in which organisms do not prepare their own food, they depend upon other. जेव्हा ऑर्गॅनिझम स्वतःचं अन्न स्वतः बनवत नाहीत आणि आपल्या ऊर्जेसाठी अन्नासाठी दुसऱ्यावर डिपेंड राहतात, जसं की आपण आहोत, जसं की ऑल ॲनिमल्स आहेत, आपण सगळे प्लांट्सवर डिपेंड आहोत, दुसऱ्या ॲनिमल्सवर डिपेंड आहोत. तर जे न्यूट्रिशनसाठी दुसऱ्यावर डिपेंड राहतात त्यांना हेटेरोट्रॉफिक न्यूट्रिशन म्हणू, त्या ऑर्गॅनिझम्सला हेटेरोट्रॉफ म्हणू. हेटेरोट्रॉफिक न्यूट्रिशनचे 3 प्रकार पडतात, एक होलोझोइक, दुसरं पॅरासिटिक, तिसरं सॅप्रोफायटिक. कशाला म्हणू? होलोझोइक. ओके. When organisms depend upon the solid food material, जेव्हा ऑर्गॅनिझम्स हे सॉलिड फूड मटेरियल डिपेंड असतात त्यांना आपण होलोझोइक ऑर्गॅनिझम, होलोझोइक न्यूट्रिशन म्हणू. एक्झाम्पल ह्युमन बीइंग्स, दे आर डिपेंडिंग अपॉन सॉलिड फूड मटेरियल. तुम्ही म्हणाल आपण ज्यूस घेतो, सूप घेतो, पण बेसिक मटेरियल आपलं सॉलिड असतं. ओके. देन पॅरासिटिक न्यूट्रिशन, when organisms depend upon the body of another organism externally or internally, जेव्हा एखादा ऑर्गॅनिझम दुसऱ्या ऑर्गॅनिझमवर अन्नासाठी, ऊर्जेसाठी डिपेंड असतो, पण त्याच्या बॉडीच्या वरतून किंवा त्या बॉडीच्या आत प्रेझेंट राहून, तेव्हा त्याला पॅरासिटिक न्यूट्रिशन म्हणू. जसं की मॉस्किटो आपल्या शरीराच्या वर डिपेंड आहेत, बग्स आपल्या ढेकून आपल्या शरीराच्या वर डिपेंड आहेत, हिरुडिना काही ॲनिमल्सचं रक्त पिते ती, लीच. देन सम बॅक्टेरिया दॅर लाईव्ह इनसाइड द इंटेस्टाईन ऑफ ऑर्गॅनिझम. Means some organism depend upon external side of another organism, some organism depends of other organism इंटरनली. काही ऑर्गॅनिझम दुसऱ्या ऑर्गॅनिझमपासून अन्न मिळवतात पण शरीराच्या आतून किंवा बाहेरून, त्यांना आपण काय म्हणू? दॅट इज कॉल्ड ॲज पॅरासाइट अँड दॅट न्यूट्रिशन इज कॉल्ड ॲज पॅरासिटिक न्यूट्रिशन. पॅरासाइट्स ऑर्गॅनिझम्सला मारत नाहीत पण ते आपल्याला हजार्डस इफेक्ट पोचवू शकतात, जसं की आपल्या शरीरात असलेले अस्कॅरी जंत, दे आर लाईव्ह इन आवर स्मॉल इंटेस्टाईन, दे शेअर आवर फूड अँड स्पेस, वी आर गिविंग शेल्टर टू देम, बट इन्स्टेड ऑफ दॅट दे आर शेअरिंग आवर न्यूट्रिशन. They lays eggs inside our intestine and they make holes in our intestine and they causing hazardous effect to our digestive system, intestine. Okay, ते आपल्याला हानी पोचवतात. Then heterotrophic nutritionचा तिसरा प्रकार आहे सॅप्रोफाइट्स. when organisms depend upon dead and decayed food material, जेव्हा ऑर्गॅनिझम्स हे मेलेल्या आणि कुजलेल्या वनस्पती आणि प्राण्यांवर डिपेंड असतात तेव्हा त्यांना सॅप्रोफाइट्स म्हणू. न्यूट्रिशनला सॅप्रोफायटिक न्यूट्रिशन. एक्झाम्पल आहेत फंजाय. बघा, अकॉर्डिंग टू विटाकर, प्लांट्स आर ऑटोट्रॉफिक न्यूट्रिशन, प्लांट्स आर हॅव्हिंग, animals are having heterotrophic nutrition, kingdom fungi is having heterotrophic nutrition, but animals are holozoic and fungi are parasitic, saprophytic, and that ॲनिमल्स आर ऑल्सो सॅप्रोफायटिक, पॅरासायटिक. तर हे 2 महत्त्वाचे न्यूट्रिशनचे प्रकार आहेत, ऑटोट्रॉप्स अँड हेटरोट्रॉप्स. स्वतःचं अन्न स्वतः तयार करणारे, दुसऱ्यांवर डिपेंड राहणारे. ओके. नेक्स्ट आपण बघू दॅट अकॉर्डिंग टू द इकॉलॉजिकल position. What is ecology? It is the study of biotic and abiotic factor, that is living and non-living factor of the atmosphere and their interrelationship. It is called as ecology. जेव्हा आपण पृथ्वीवरच्या सजीव आणि निर्जीवांचा अभ्यास करतो आणि त्यांच्या इंटरॅक्शन्सचा, त्याला आपण इकॉलॉजी म्हणू. आणि जिथं हा अभ्यास केला जातो, वेअर द लिव्हिंग अँड नॉन लिव्हिंग ऑर्गॅनिझम एक्झिस्ट टुगेदर, दॅट इज कॉल्ड इकोसिस्टीम. वेगवेगळ्या इकोसिस्टम आहेत, पॉन्ड इकोसिस्टीम, फॉरेस्ट इकोसिस्टीम, रिव्हर इकोसिस्टीम. तसं या इकोसिस्टममध्ये प्रत्येकाला एक स्थान आहे. एव्हरीवन हॅव्हिंग इट्स ओन पोझिशन. दॅट प्लांट्स आर प्रोड्युसर्स. व्हॉट इज प्रोड्युसर्स? व्हेन ऑर्गॅनिझम प्रिपेअर फूड फॉर ऑल other organisms, they are called as producers. Plant are the producer, they are the first vegetation of the earth. प्लांट्स जगाचे निर्माण करतात कारण ते सगळ्यांसाठी अन्न बनवतात. दॅट मराईन अल्गी, समुद्राच्या पाण्यात असलेली जी अल्गी आहे ती सगळ्यात जास्त मेंबरमध्ये आहे, म्हणजे अँजिओस्पर्मपेक्षा अल्गीचं प्रमाण जास्त आहे. दे आर द ओशियन प्रोड्युसर्स. ओशियनचे प्रोड्युसर्स आहेत ते. देन कशाला म्हणू आपण? कन्झ्युमर्स. म्हणजे इकॉलॉजीमध्ये जर पिरॅमिड काढला आपण तर सगळ्यात अधिक बेसला काय येतात? प्रोड्युसर्स. ऑन प्रोड्युसर्स हु इज डिपेंड? कन्झ्युमर्स. बघा, कन्झ्युमर्स आहेत किंगडम ॲनिमेलियाचे मेंबर. कुणाला म्हणू? कन्झ्युमर्स. ग्राहक कुणाला म्हणू? द ऑर्गॅनिझम डिपेंड अपॉन प्रोड्युसर्स फॉर देअर फूड. जेव्हा ऑर्गॅनिझम्स हे निर्माणकर्त्यावर, प्रोड्युसरवर डिपेंड असतात त्याला आपण काय म्हणू? कन्झ्युमर्स म्हणू, ग्राहक म्हणू. वी आर टेकिंग फूड फ्रॉम देम. ओके. ॲनिमल्स आर टेकिंग फूड फ्रॉम देम, देअरफॉर प्लांट्स आर प्रोड्युसर्स अँड वी आर ऑल consumers. Then
Last one, that is the decomposers. That fungi in ecology, their position is decomposers. They decompose the डेड अँड डिकेड फूड मटेरियल. फंजायचं काम काय की डेड अँड डिकेड फूड मटेरियलला फूडसाठी तोडायचं, डिकम्पोज करायचं, त्यांचं सिम्प्लिफिकेशन करायचं आणि रेडीमेड ॲब्झॉर्प्शन करायचं. तर किंगडम फंजा हे कुजवतात. दे आर डिपेंड अपॉन डेड, म्हणजेच जे लिव्हिंग होते ते डेड होतात आणि नॉन लिव्हिंग असतात ते कुजतात पाण्याने, ह्युमिडिटीनी. तर नॉन लिव्हिंग मटेरियल जे कुजलं आहे, प्लांट्स असू देत ॲनिमल असू देत, जे कुजलं आहे, मृत झालं आहे, त्यांच्यावर फंजाय डिपेंड राहतात आणि फंजायचं काम आहे डिकम्पोजिशन करणं. वेन ऑर्गॅनिझम्स ब्रेक डाऊन द कॉम्प्लेक्स फूड मटेरियल इंटू सिम्पल, कॉम्प्लेक्स मॉलिक्युल इंटू सिम्पल, दॅट इज कॉल्ड डिकम्पोजर्स. मोठ्या मॉलिक्युलला छोट्या मॉलिक्युलमध्ये तोडणारे मेंबर्स जे आहेत पृथ्वीवरचे त्यांना आपण डिकम्पोजर्स म्हणू. किंगडम फंजाय आणि मोनेराचे काही मेंबर डिकम्पोजर्स आहेत. तर प्लांट्स हे प्रोड्युसर्स आहेत, ॲनिमल्स हे कन्झ्युमर्स आहेत. जसं उदाहरणार्थ बघा, गवताला गाय खाते. दॅट ग्रास इज इटन बाय द काव. काव इज इटन आयदर इटन बाय द वोल्फ, फॉक्स इटन बाय द लॉयन और टायगर और जॅग्वार. तर ग्रास हे प्रोड्युसर आहे, काव हर्बिओरस आहे. बघा, काव ही कन्झ्युमर आहे पण त्यातल्या त्यात हर्बिओरस आहे. हर्बिओरस ऑर्गॅनिझम कुणाला म्हणू? द ऑर्गॅनिझम डिपेंड्स डायरेक्टली अपॉन द फूड, डायरेक्टली अपॉन द प्लांट्स, दे आर कॉल्ड हर्बिओरस. हर्ब्सवर डिपेंड आहेत, त्यांना आपण हर्बिओरस म्हणू आणि प्रायमरी कन्झ्युमर्स म्हणू. प्रथमतः ते प्रोड्युसर्सवर डिपेंड आहेत. ओके, तर दॅट काव इज प्रायमरी कन्झ्युमर अँड हर्बिओरस. ग्रास इज प्रोड्युसर. वोल्फ डिपेंड अपॉन काव. वोल्फ इफ इट इन काव, देन वोल्फ इज सेकंडरी कन्झ्युमर. टायगर इज टर्शरी कन्झ्युमर इफ इट्स द वोल्फ. जर लांडग्याला टायगर खात असेल तर त्याला आपण काय म्हणू? तो सेकंडरी कन्झ्युमर आहे. ओके, तर जे सगळ्यात शेवटचे कन्झ्युमर आहेत त्यांना आपण टॉप लेवलचे कन्झ्युमर्स म्हणतो. दॅट किंगडम प्लांटी हे प्रोड्युसर्स आहेत, ॲनिमल्स हे कन्झ्युमर्स असतील. आणि ग्रास वाळून जाओ किंवा तोडून फेको कुणी गवताला किंवा एखाद्या झाडाला, त्या झाडाला कुजवण्याचं काम, काऊ मेली तर तिला कुजवण्याचं काम, वोल्फ म्हणजेच लांडगा किंवा टायगर मेला तर त्याला कुजवण्याचं काम कोण करतं? तर फंजाय किंवा किंगडम मोनेराचे मेंबर करतात. तर हर्बिओरस म्हणजे द ऑर्गॅनिझम डिपेंड अपॉन हर्ब्स, प्लांट्स डायरेक्टली, दॅट इज कॉल्ड हर्बिओरस. कार्निओरस वेन ऑर्गॅनिझम्स डिपेंड्स अपॉन द मीट, अदर ऑर्गॅनिझम्स म्हणजे मासावर डिपेंड आहे, दुसऱ्या ऑर्गॅनिझमला खातात, त्यांना कार्निओरस म्हणू. अँड वेन द ऑर्गॅनिझम इट्स आयदर द हर्ब ऑर द मीट, दोन्ही जे खातात म्हणजे आपल्यासारखे आपण प्लांट फूडवर पण डिपेंड आहोत, ॲनिमल फूडवर पण, त्यांना आपण वोमनिवोरस ऑर्गॅनिझम्स म्हणू. ओके, दीज आर द बेसिक डेफिनेशन रिलेटेड विथ द 5 kingdom system and the classification of organism. This is the most evolved and most accepted, well-known system than the 3-domain system. It is given by R.H. Whittaker in 1969 and the 3-domain system given by the Carl Voss in 1990. But it is well accepted. Therefore, for the further classification of Monera, Protista, Plantae, Animalia and Fungi, we have to study this 5 kingdom system in detail. That is the unicellular organism, multicellular organisms, prokaryotes, eukaryotes, phototrophs and chemoautotrophs. That is the photoautotrophs and chemoautotrophs means autotrophic organisms, heterotrophic organisms and their nutrition. That saprophyte, parasites, holozoic, then producers, consumers and the decomposers. That student, please refer this diagram, please draw this diagram at your home and revise all these definition by referring this video. That these are the basic definitions for study the classification of organisms. Unicellular organisms, organisms made up of single cell. Multicellular organisms made up of many cells. Prokaryotes whose nucleus is undeveloped. Eukaryotes, the organism whose nucleus is developed. That is the true DNA, means when DNA is made up of histones, that organisms are called as eukaryotes. Autotrophs, the organisms make their own food. Photoautotrophs, the organism make their own food with the help of sunlight. Chemoautotrophs, the organism make their own food with the help of chemicals. Heterotrophs, the organisms depends upon other for their nutrition. Holozoic, organisms depends upon solid food. Parasite, the organism depend upon the other organisms externally or internally, दुसऱ्या ऑर्गॅनिझमवर बाहेरून किंवा आतून डिपेंड राहणारे. सॅप्रोफाइट्स, ऑर्गॅनिझम डिपेंड अपॉन डेड अँड डिकेड फूड मटेरियल, मेलेल्या आणि कुजलेल्या प्राणी आणि वनस्पतीवर डिपेंड राहणारे.
Example all fungi. Example fungi and animals. Example animals. Okay. Consumers. When organisms consume the food produced by producer, that is called consumer. Producers. When organisms prepare food for all organisms, that is called as producers. And decomposers. When organisms break down the complex molecule into simple, that is called decomposers. Example fungi and bacteria. And this is the 5 kingdom systems diagram, that is the direction of evolution. Cell organization, kingdom Monera, unicellular and prokaryotic. Body organization, kingdom Protista, unicellular and eukaryotic. Kingdom Plantae, Animalia and fungi. Kingdom Plantae are producers, animals are consumers, fungi are decomposers, they are multicellular and eukaryotic, and the nutrition is Plantae. The nutrition is autotrophic nutrition. They are doing the photosynthesis. They make their own food with the help of CO2, H2O to make the glucose. Kingdom animals, kingdom Animalia, they are न्यूट्रिशन मध्ये ते हेटेरोट्रॉफिक आहेत, ते होलोझोइक आहेत. त्यांचं न्यूट्रिशन कसं इजेशन प्रकारचं ते अन्न आत घेतात. दे इंटेक दे हॅविंग द इंटेक ऑफ फूड मटेरियल बाय द ओरल ओपनिंग, इंजेशन म्हणून. आणि किंगडम फंजाइजचं न्यूट्रिशन आहे दॅट इज द पॅरासिटिक सॅप्रोफिटिक प्रकारचा हेटेरोट्रॉफिक न्यूट्रिशन. दे ॲब्झॉर्ब्स द रेडीमेड फूड मटेरियल. ॲब्झॉर्प्शन, फोटोसिंथेसिस, प्लांटीचं न्यूट्रिशन, ॲनिमलचं इंजेशन आणि फंजायचं ॲब्झॉर्प्शन. This is the descriptive diagram of 5 kingdom system, and these are the basic definition to study the classification, that is the arrangement of organism into different categories. Thank you student for today's video. In next session we will study about the kingdom Monera, the general characteristics of kingdom Monera and their classification. Thank you once again.